Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel, and today we are going to solve 3.4 The Two Gentlemen of Verona Lessons English Workshop. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी सपना तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मी आहे पुणे जिल्ह्यातनं. तुम्ही कोणकोणत्या भागातनं माझे व्हिडिओ बघता मला नक्की कळवाल आणि नवीन असाल चॅनलला तर पटापट चॅनल सबस्क्राइब करा. तुमच्या येतेचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर सर्वात प्रथम मिळवा. फर्स्ट क्वेश्चन आहे कंप्लीट द फॉलोइंग. Okay, the first question is Koronin's story focuses on selfless help and explain the importance of dedication towards relationship. Second, the narrator brought the biggest basket of the wild fruits to encourage the two brothers. So underline केलेलं उत्तर आहे. Third, the narrator develops a liking for the two brothers because they are innocent, serious, pleasant and earnest. A double N आहे. Innocent. Fourth, the boys wish to visit the village Polita to sell newspapers. So sell newspapers is the answer. And the fifth is, so one can conclude from the story that where there is a will, there is the way. Which means through determination and strong willpower, a person can reach their goals. म्हणजे इच्छा तिथे मार्ग याचा अर्थ होतो. याचा अर्थ आहे की जर आपण नेटानं प्रयत्न केला आणि एक स्ट्रॉंग इच्छाशक्ती दाखवली ना तर कोणताही माणूस आपल्या इच्छित ध्येय प्राप्त करू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन इज सॉल्व द पझल ऑफ वर्ड्स फ्रॉम द टेक्स्ट. द क्लूज आर गिवन बिलो. आता पहिला क्लू दिलेला आहे डिसॉलो, मेक नोन, अनएक्सपेक्टेड मीटिंग, गिव्हिंग प्लेजर टू द माइंड, फीलिंग्स और सेन्सेस, एन्जॉयबल. फिफ्थ, सिन्सियर अँड सिक्स, लुक लाईक. सो वी हॅव टू फिल अप दिस पझल. सो पहिला वर्ड येणार आहे फॉरबिड. सेकंड वर्ड येणार रिव्हील. थर्ड वर्ड येणार आहे एनकाउंटर. फोर्थ वर्ड येणार आहे प्लीजंट, अर्नेस्ट आणि शेवटचा शब्द आहे आपला रिझेंबल. सो आपण हा पझल सॉल्व्ह केलेला आहे. तुमच्या किती लोकांनी पझल सॉल्व्ह करू शकले होते त्यांनी मला कमेंट करून सांगू शकता. क्वेश्चन 3 आहे आन्सर इन युअर ओन वर्ड्स अँड राईट इन युअर नोटबुक. ओके, फर्स्ट क्वेश्चन, व्हॉट इलनेस डिड द सिस्टर सफर फ्रॉम. तर बहिणीला कोणता आजार होता? ट्युबरक्युलोसिस. सेकंड, व्हॉट सरप्राइज द नरेटर व्हेन ही सॉ द ब्रदर्स द सेकंड टाइम. तर द बॉयज आर फाउंड शायनिंग शूज इन द पब्लिक स्क्वेअर. थर्ड क्वेश्चन आहे व्हॉट डिड द नरेटर फाइंड अबाउट द बॉयज ऍट द हॉस्पिटल. नरेटरला काय सापडलं? बॉयज काय करतात हॉस्पिटलमध्ये? द नरेटर फाउंड अबाउट द बॉयज वेअर होमलेस. मुलांना घरदार नाहीये. They starve only so that they can pay for their sister's treatment. Their sister suffering from tuberculosis. त्यांच्या बहिणीला ट्युबरक्युलोसिस झालाय आणि तिच्यासाठी ते अगदी एक वेळ उपाशी राहून सुद्धा बहिणीचा इलाज करतायत. क्वेश्चन 4 आहे व्हॉट वॉज द टचिंग स्टोरी टोल्ड बाय द नर्स. नर्सने कोणती स्टोरी सांगितली आहे? ती स्टोरी अशी आहे, द टचिंग स्टोरी टोल्ड बाय द नर्स वॉज द बॉयज फादर बीइंग किल्ड इन अ वॉर and their home being destroyed in the war and their sister suffering from tuberculosis. The brothers live in a shelter and literally starve only so that they can pay for their sister's treatment. Okay. Fifth question is, if the narrator offered the boys a large amount of cash, would they have accepted it? Say why and why not. Narrator जर पैसे देऊ केलं तर ते पैसे घेतील किंवा नाही घेणार, त्याचे कारण द्यायचं. If the narrator offered the boys a large amount of cash, maybe they have accepted this because their sister was ill. This amount maybe helped her to cure. आणि ते घेणार नसतील तर ऑरचं पण मी उत्तर दिलंय कदाचित. If the narrator offered the boys a large amount of cash, maybe they did not accept it because these boys were hard worker. They didn't seek sympathy from others. They do numerous things to earn money only to pay for their sister's treatment. दोन्हीपैकी कोणतं उत्तर आवडेल ते लिहा. Question 4 I read the text and find the nouns form of the following words used in the text. Okay. Important, importance. Dedicate, dedication. Treat, treatment. Narrate, narration. Eager, eagerness. Appear, appearance. Amplify, amplification.
रिअलाइज, रिअलायझेशन, ते सगळे नाउन फॉर्म होते. सो इन दिस वे वी हॅव फिनिश ऑल द क्वेश्चन फ्रॉम अवर इंग्लिश वर्कशॉप. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय.